तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी बांद्यात वीज वितरण अभियंत्यांना धारेवर धरत यापुढे कोणत्याही समस्या निर्माण झाल्यास गप्प बसणार नाही असा इशारा साईप्रसाद काणेकर सुशांत पांगम यांनी दिलाय. नाही लोकांना आम्ही सांगतो इथे जाऊन बघा तुम्हाला बघायला बरं खरं तुम्ही काम करता की नाही ते आणि ते कधी क्लिअर राहतात खरं बोला तुम्ही आणि खरं बोलत आहे मी तुम्हाला फोन लावलेला त्या दिवशी तुम्ही सांगितलं मला सगळं मी सांगत होतो वाढीव बिल आली त्याचे काय पुढे ज्यांची आणि त्यांची कोणाची चुकीची होती ती दुरुस्त केलीच आहे. कोणाचं बाकी असेल तर त्यांना माझं आहे स्वतःच तुम्ही करत नाही हो तुम्ही अधिकाऱ्यांना बोलवा तरी हो साहेब ते सोडा बॅकअप प्लॅनचं काय तुम्ही आता सांगा आता डिक्लेअर किती दिवसात चालू करणार आपण एक बॅकअप आता येते कधी कधी आता उद्या तुम्ही लाईट करणार देऊन द्या उद्या लाईट करणार काय काय काम करणार तुम्ही उद्या काय काम करणार मंगळवारची लाईट करतात ना तुम्ही काय काम मंगळवारची लाईट काढणार आम्हाला डिक्लेअर करून सांगायचं की आम्ही इथे बोर्ड लावून ठेवायचा. आज मागील 3 दिवस बांदा शहरात विजेचा जो खोळंबा झाला होता 3 दिवस बांदा शहर अंधारात राहिलं होतं. त्या संदर्भात आज अभियंत्यांना आम्ही जाब विचारण्यासाठी बांदा शहर शिवसेनेमार्फत व सर्व ग्रामस्थांमार्फत धडक मोर्चा काढला होता. त्या चर्चेअंतर्गत साहेबांनी आम्हाला 15 ऑगस्टची डेडलाईन दिलेली आहे. 15 ऑगस्टपर्यंत आमची जी प्रमुख मागणी होती की बांदा शहरासाठी बॅकअप प्लॅन पाहिजे जो सासोलीतनं येणाऱ्या फिडरवरनं तो बॅकअप प्लॅन आम्हाला 15 ऑगस्टच्या पूर्वी करून देणार असं त्यांनी लेखी लिहून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इतर जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत ते पण 15 ऑगस्टपूर्वी पूर्ण सॉल्व्ह करून आम्ही मागणी केली की गणेश चतुर्थीच्या पूर्वी पूर्ण लाईट क्लिअर पाहिजे. गणेश चतुर्थीमध्ये कुठच्याही व्यापाऱ्याचं नुकसान होता नाही आणि आता जे नुकसान झालेलं आहे 3 दिवसामुळे ते नुकसानाची वरिष्ठांना कल्पना द्यावी व जास्तीत जास्त भरपाई मिळून व्यापाऱ्यांना द्यावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.